अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्न दारुण न बांधिती कालत्रयी संकेते अथवा हास्य करून बलद्यामिसे घडो शिवस्मरण न कळता परिसा लोह जान संकटता सुवर्ण करी की न कळिता प्राशिले अमृत परी अमर करी की अद्भुत परी अमर करी की यथार्थ औषधी नेता भक्षित परिरोग सत्य करी शुशक तृण पर्वत अद्भुत नेनता बाळका अकस्मात अग्निस्फुलिंग टाकीत परिभस्म यथार्थ करी की तैसे न कळता शिवस्मरण परी सकळ दोष होय दहन अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का हे का व्यर्थ हाका फोडती शिव शिव नाम आरडती अरे का हे उगे न राहती हर हर गरजती वेळोवेळा शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी न ये वदनी पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा विशी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री उपवास जागरण करी होय बोहरी महत पापा ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होनी जाईल नित्य बिल्वेदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत उतरेल हे नवल नवे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यान्नी दर्शन घेता नुरती सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म शिवरात्रीचा महिमा परम शेषे वर्णू शकेना कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज छाया ग्रहण इतकेही पर्व काळ वाळून शिवरात्रीवरून टाकावे शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्यावरी पूजन जागरण विशेष त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही वशिष्ठ विश्वमित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करीताती यदर्थी सुरसकथा बहुत शौनकाधिका सांगे सुत ती श्रोती ऐकावी साव चित्त अत्यादरे करोनिया तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणी जे विंध्याद्रीवासी कव्याध मृगपक्षी घातक परम निषिब्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने धनुष्यबाण घेऊन करी पारदीस चालिला दुराचारी पाशवा गोरा कक्षेसी दरी कवचलेत हरितवर्ण करी गोधांगुली त्राण आणि काही हाती शस्त्र सामग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची शुद्ध रजत गटवर्ण देवालय जळती शोभायमान गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग अभिषेक दारा भंग विप्र धरिती रुद्रघोषे एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजून हर हर शब्द घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास येणे दस दिशा दुमदुमल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटा रव शशिमुखा गर्जती बेरी त्याचा नाद न माये अंबरी एवम चतुर विद्य वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैसे उत्तमान्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण ऐसियाचे श्री करीत येथून कानना प्रती जात असे लोकनामे गरजती वारंवार आपणे विनोदे म्हणे शिव हर हर सहज सव्य घालूनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला वाचीसी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोषागाद झडत सर्व चालिले घोर अंधर सेवता वन ना ढळताची जीव लघु दारुण तो वरुण दिगवधूचे सदन वासर मनी प्रवेशला निशा प्रवर्तली सबळ
की ब्रह्मांड करंडा भरले काजळ, की विशाल कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत दवा जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी. जरी पंडित दिसे उडगणी, परीपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण, उडगणे माझे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध बद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर आगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी, तेवे सरोवरी शोभती कुमिदिनी. तटी बिल्वदळ गगनी, शोभायमान पसरला. योग्य भ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन, तेवी बिल्व डहाळिया गगनी होन. भूमीस लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण, माझी बैसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून, कानाडी ओढोनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्त स्थापित, शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला पर्णनाथ. व्यादास उपवास जागरण घडत, सायसन करिता ना साई. वाचेशी शिवनामाचा चाळा, हर हर मनी वेळोवेळा. पापक्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली रजनी, तो जल पाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून, वृत्तांतवत परमदारुण. कर्ण ओढीला बाण, ते कोणी या हरिणी बोलत असे. मने महापुरुषा अन्याय विन, का मजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण, वद तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुण. एक रथ भरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वदिलिया. शतबस्त वदिता एक, वृषभ हत्येचे पातक. शत वृषभतै गो हत्या देख, घडली शास्त्र वदतसे. शत गो हत्येचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण. शत ब्रह्म हत्येचे पातक जाण, एक स्त्री वदिलिया. शत स्त्रियाहुनी अधिक, एक गुरु हत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वदिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी का वना तरी. व्याध मने कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार, अन्न नाहीची अनुमात्र. परिमृगी होनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरायशा सांगशी गोष्टी. तुझ देखून या दृष्टी, दयारदयी उपजत असे. पूर्वी तू होतीस कोण, तुझं एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिती सुरासुरी, महाप्रयत्नी करुनिया. या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सुरवर. नाना तपे आचुरिणी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जराचे मनमीन. माझे अंग सुवासा वेदून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूप न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्र सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मध्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण, सूर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटळा काळ अपार, मृगयेसी गेला तो असुर. त्या दुष्टा संगे पर्णावर, भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगे लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणोनी गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात, परमक्षोभोनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्यूलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझे भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होनी सत्य, तुम्हासीच होईल रत. एक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सचिदानंदा कर्मदेक्षा. दक्ष मखदलना सर्व साक्षा, उपशाप देई आम्हा ते.
बोळा चक्रवर्ती दयाळ उपशाप वदला पय फेन धवल 12 वर्ष भरता तत्काळ पावला माझिया पदाते मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रस्तुत काळ समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येथे गर्भ ठेवून मग तू घेई सुखे प्राण सत्यवचन हे माझे ऐसी मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मज न वाटे नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू शपथवदे आता महत पापे उच्चारून शपथवदे यथार्थ पूर्ण यावरी ती हरिणी दीनवदन वाहता न ऐकाते ब्राह्मण कुळी उपजून जे न करी वेदशास्त्राध्ययन सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पादक ते एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतज्ञ परपीडक नावडे भजन एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती रमावर उमावराची निंदा त्या पापाची मज होय आपदा दान दिदले जे ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारे एक यती निंदा करीती एक शास्त्र पाहती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरिती स्वधर्म आपला सांडूनिया देवालया माझी जाऊनी हरी कथा पुराण श्रवणी जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये जे देवळात करी श्री संभोग की श्री भ्रतरासी करीती वियोग जे नपुंसक होनी अभाग्य उपजती या जन्मी वर्म कर्मे निंदा करीती जो जग पुरीश भक्षक काग होत शिष्यासी विद्या असूनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्त गंडमाळा होती परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणि ती अल्पायुषी होती या जन्मी जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण वृथा करी साधू छळन निर्वश पूर्ण होय त्यांचा स्त्रिया व्रतनेम करीत व्रतराशी अवेरित धन धान्य असूनी वंचित त्या वागोळा होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती त्या या जन्मी बालविधवा होती तेथे जार कर्म करीती मग त्या होती वारांगणा ज्या व्रतराशी निर्भिस्थिती त्या दासी किंवा कुलटा होती सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊन ऐके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे त्या ते जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती येती उपवासी पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी श्रीरजस्वला होनी गृही वावरी जी पापिनी पूर्वज रुदरी पडती पतनी त्या गृही देव पितृगण न येती जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रक होती ज्या रांदिता अन्न चोरुनी बक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी ब्राह्मणास कदन्न घालून आपण बक्षिती षड्रस्य पक्वान त्याचे गर्भ पडती गळून आपुलिया कर्मवशे जो मात्या पित्यासी शिनवित तो ये जन्मी मर्कट होत सासू श्वश्वरा शुष्णा गांजित तरी बालक न वाचे तियेचे मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतून तरीही महत पापे संपूर्ण माझ्या माथा बैसवत हे मिथ्या गोष्ट साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार ऐशी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी म्हणे पतिवते जाई आता सत्वर येई निशा सरता हरी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील उदकपान करुनी वेगी निजाश्रमा गेली ती कुरंगी इकडे व्याध दक्षिण भागी टाकीत बिल्वदळे खुडोनिया 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्ध पाप जळाले मुळी होनी सप्तजन्मीचे ते दवा नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगीमुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हरिणी अकस्मात पातिली तेथे तृष्णाक्रांत व्याधे बाण ओढिला त्वरित करुणा भाकी हरिणी ते म्हणे व्याधा ऐक ये समयी मज
कामानळे पिडिले पाही, पतीस भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर, व्याध आश्चर्य करी मनात, मने शपथ बोलुनी जाई त्वरित, धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊक तुम्हा, वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार, गुरु निंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या, महाक्षत्रिय आपण म्हणवीत, समरागिनी मागे पळत, वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे, वेदशास्त्रीची निंदा करी, संत भक्तासी द्वेष धरी, हरी हर चरित्रे अवेरी, माझे शिरी ते पापे, धनधान्य असूनी पाही, पती लागी शिनवी म्हणे नाही, पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझी माथा, पुत्र शुष्णा सन्मार्ग वर्तता, त्यासी व्यर्थची गांजती न पाहता, जे कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची, बंधू जे वैर करती, ते या जन्मी मस्त होती, गुरुचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दगद होय, जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती, आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करती, ते घुली होती मुकाट, दासी स्वामीची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो, श्री भद्रासी सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित, त्याचा गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे, ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय, जो ब्राह्मण ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्मराक्षस, एक उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला पूर्वकर्मे जाणी, जे विप्रशाती जेवुनी श्री भोग करी ते दिनी, तो श्वान सुरक योनी उपजेल निसंशय, व्यवहारी दहात बैसोन, खोटी साक्ष देईल गरजोन, पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची, दोघी स्त्रिया करुनी एकीचेच राखी जो मन, जो तो गोचिड होय जान, सारमेय शरीरी, पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख, करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती, देवालय करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जान, उदरी मदाग्नी होय पै, ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण, पर बाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ बरे, जी श्री करी गर्भपातन, ती उपजे वंद्या होऊन, देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा, अपराधाविन श्रीसी गांजीत आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये, ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी, गुरु संत माता पिता, त्यासी जो होय निर्भिसिता, तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणा, जो ब्राह्मणासी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी, जो संतासी वाद विवाद करी, दीर्घदंत होती त्याचे, देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता, जो सुतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत, आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी, ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता, जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते, ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदा न दान, तो ये जन्मी अन्न करीत हिंडे घरोघरी, जो पुत्र द्वेष करीत, आणि दारिद्र्याचे लग्न मोडित, तरी स्त्री सल राहे पोटात, वंद्या निश्चित संसारी, जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन, जो नायके कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी, जो पिढी माता पित्यास, त्याच्या सर्वदा होई कार्यनाश, एकास भजे निंदीस सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी, तो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी, वृषभ वरिता निर्धारी, शतमूर्त पुत्र होय त्यासी, उदक तृणेविनी पशु मारित, परिमुख्य जी प्रजा होती समस्त, जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे,
जो पारधी बहुजीव संहारी, तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो सांडाळ करी, तो उपजाची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीस भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माता बैसोतो पै. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वरही गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करून वेगी आश्रमा गेली ती कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे उडीला बाण, तो मृग बोले दिनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सुगुण, त्यासी पुसून येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्म कर्म वेदोक्त, शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुटक कविता करी शूद्र लक्षून. हरी ती ब्राह्मणाचा मान, तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपादक्षिण होती त्याचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकदे. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे, भूतप्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेवती, त्यास जो हासे दुर्मती. त्याचे मुखी आरोचक रोग निश्चिती, न सोडती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्चिती. ते नर मारजार मस्त होती, बाळे बक्षिती आपुले. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टीने हळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुयात दाटद. प्रसाद भंग लिंगभंग करी, देवाची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अवेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृ पितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवद गोवद न वारिती, अंगी सामर्थ्य असुनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी, उत्तमान्न जेवेती गृहांतरी. सोयऱ्याची प्रार्थना करी, संग्रहेनी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणाची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांच्या करीती अपमान. एक करीती गुरुछळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान, त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी अव्वेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नवे सादर, तरी कर्ण मूळ रोग निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार, तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, जेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जाण, ते पिशाची योनी पावती. एका देवाचनी वीट येत, ब्राह्मण पूजव्या कंटाळत. तीर्थप्रसाद वेरीत, त्याच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठसद्गदित अश्रुनयनी. मागुती बिल्वेदळे खुडोनी, शिवावरी टाकीत असे. चौप्रहराच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीचे पापे निर्धारी, मुळीहून भस्म झाले. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिसत, त्याची कुंकुम प्राचीचे. तव तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेला शास्त्रार्थ. तो एक वाया म्हणत, शपथ करुनी जाय तू. यावरी मृगे म्हणे व्याधा ऐक, जो तृणद्राहक ग्रामदाहक.
ग्रो गो ब्राह्मणाचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणाची सदने हरिती देख, त्याचे पूर्वज रौरवी पडती निशंक. माता पुत्रा विघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखून खालती न करीती, कदा मान निंदिती बोलती कठोर वचन. यम कर चरण छेदी त्यांचे, पर वस्तू चोराव्या देख. अखंड लाविला असे रोख, साधू सन्मानी मानी दुःख. त्यास नेत्र रोग तिडका न सोडती, पुस्तक चोर ते मुके होती. रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते महिष होती. पारधी निश्चित क्षेण पक्षी, भक्ताची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पित्यासी ताडित, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन न वेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन दुसदुसीत बैसे तेथे. भिक्षेशी यतेश्वर आला, तो जेने रीता दौडिला. शिव त्यावरी जान कोपला, संतती संपत्ती दगद होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवणी घातला बाहेरी. त्याहुनी या दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्म ऐकून, पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून, बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकुनी मृगी लवलाह्या, गेली जलप्राशन करून या. बाळे स्तने लावून या, तृप्ती केली तियेने. वडील झाली प्रस्तुत, दुसरी पतीची कामना पूर्वित. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसा सहित सर्वही, व्याधापासी आले लवलाही. मृगे म्हणे ते समयी, आधी मजवदी पारदिया. मृगे म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासेही वदी पारदिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नैनी, लागले चरणी त्यांच्या. म्हणे धन्यजीने माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकेले. बहुता जन्मेचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हासी आता माझे सर्व. कैसा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत दयांचे तेज, दिकचक्रादी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सूरगण स्वयं वर्षिती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लो होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुडली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदा प्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यपि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी, रस भरीत बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकत दिन रजनी, ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दगद होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करीत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यास प्राप्त कैसे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पदकल्लार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन खंड, द्वितीयाध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवाय अर्पणस्तु. शुभम भवतु.